नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत्पळ्या आयचे खबरो. कारवारच्या सरकारी मेडिकल कॉलेजात कंत्राटी कामगाराले आंदोलन. कारवारच्या सरकारी मेडिकल कॉलेजात दिसमजुरी काम करच्या कंत्राटी कामगाराक नियमानुसार सवलत मिळू जाय म्हण सगळे कामगारांन आंदोलन करून किम्स आस्पत्रेत डी दर्जाचे नौकर, नॉन क्लिनिकल कामगार, डाटा एंट्री ऑपरेटर, ड्रायव्हर, सिक्युरिटी गार्ड, लॅब टेक्निशियन्स, इलेक्ट्रिशियन्स असे विविध हुद्द्याचेर 100पेक्षा जास्त कंत्राटी कामगार वळतात. जाल्यार 15 वर्सांच्यान काम करतल्याक सुद्धा आज 11,000 रुपये पगार मेळता. तो सुद्धा वेळाचेर मेळना. PF, ESI सवलत दिनासतना फसयतात असा आरोप या कामगारांनी केलो. आमकां सरकाराल्या कार्मिक नियमाप्रमाणे कनिष्ठ वेतन दिवू जाय. PF, ESI सवलत देऊन महिन्याक वेळाचेर पगार दिवू जाय म्हण संबंधित सरकारी कार्मिक अधिकाऱ्याक मनवी दिला अशी माहिती दिला. व्यसनमुक्त समाज निर्माणाक झटिले डॉक्टर महंत शिवयोगी स्वामी. अपर जिल्हाधिकारी प्रकाश राजपूत, कारवार. दुर्व्यसन आणि दुच्छट या संबंधात सार्वजनिकाले लक्ष वेधसाठी तेमगेले मनपरिवर्तन करसाठी स्वतः प्रेरणा देऊन व्यसनमुक्त समाज निर्माण करूक झटिले स्वामीजी डॉक्टर महंत शिवयोगी स्वामी असे अपर जिल्हाधिकारी प्रकाश राजपूत यांनी सांगले. ब्रेस्तार 1 ऑगस्टाक जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, वार्ता आणि सार्वजनिक संपर्क खाते, आरोग्य आणि कुटुंब खाते, शिक्षण खाते तसेच कर्नाटक राज्य मद्यपान संयम मंडळी हेमगेल्या जोड पालवान आयोजन केल्ल्या डॉक्टर महंत शिवयोगी स्वामी हेमगेल्या जन्मदिसा निमित्तान डॉक्टर महंत शिवयोगी हेमगेल्या भावचित्राक पुष्पार्पण करून तेमी उलयताले. राज्यात 12व्या शतमानानंतर अनेक साधू संतान, महापुरुषान आपले जीवन कसे परिपूर्ण रीतीन जगू जाय हेजो संदेश देऊन दुच्छटापासून मुक्त करून कितलेशे कुटुंबाचे रक्षण केला. कारवार शहर पोलीस ठाण्याचे CPI रमेश हुगार दुश्चटापासून पयस रावचे प्रतिज्ञाविधीचे हेमी बोधन केले. कार्यक्रमात विशेष उपन्यास दिले जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रमाचे मनोवैद्य डॉक्टर सुहास हेमी सांगले की कुतूहल आणि मनोरंजन म्हणून प्रारंभ केले दुच्छट पुढे व्यसनात परिवर्तन जाता म्हण युवा पिढीन सावध राहू जाय असे सांगले. पहिली व्यसन पीडित जाऊन आता व्यसनमुक्त जाल्ले मारुती हुआ गौडा हेमी आपली जीवनातली घडील कथा सविस्तर सांगली. आता पूण व्यसनमुक्त जाऊन संसारात रमलो असे तेमी सांगले. या वेळार दुश्चटान सापडणं आता व्यसनमुक्त जाल्ले त्या व्यक्तीक सन्मान केलो. कार्यक्रमात कुष्ठरोग नियंत्रणाधिकारी डॉक्टर शंकरराव आणि इतर हजर आशिल्ले. शिक्षकी वनिता आणि पंगड हेमी प्रार्थना गीत गायले. डॉक्टर B शिवशंकर हेमी स्वागत केले. जिल्हा आरोग्य शिक्षणाधिकारी बसवराज हेमी सूत्रसंचालन करून आभार मानले. या वेळार समाज कल्याण वसती निलयाचे विद्यार्थी हजर आशिल्ले असे प्रसार माध्यमाक कळयला. जय सुंदर नदी वनಗಳ नाडे, जय हे रस ऋषिಗಳ बीडे. ಭೂದೇವಿಯ ಮಕುಟದ ನವಮಣಿಯೇ, ಗಂಧದ ಚಂದದ ಹೊನ್ನಿನ ಗಣಿಯೇ, ರಾಘವ ಮಧುಸೂದನರ ಮದ್ಯಪಾನ, ಮಾದಕ ವಸ್ತು, ತಂಬಾಕು ವಸ್ತುಗಳ ಸೇವನೆಯು ನನಗೆ ಮತ್ತು ಮಾನವ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಮಾರ್ಗವೆಂದು ಮಾನವನ ದೇಹವಲ್ಲದೆ ಮನಸ್ಸು ಮತ್ತು ಸ್ವಾಸ್ಥ್ಯ ಸಮಾಜ ಅನಾರೋಗ್ಯ ಪೀಡಿತವಾಗಿರುವುದು ಮತ್ತು ಗ್ರಾಮೀಣ ಹಾಗೂ ನಗರ ಪ್ರದೇಶದ ಆಮೇಲೆ ವ್ಯಸನ ಮುಕ್ತರು ಆದಂತ ಮಾರುತಿ ಮತ್ತು ಸುರೇಶ್ ಅವರು ಈ ಜ್ಯೋತಿಯನ್ನು ಬೆಳೆಸಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಶಿವಕುಮಾರ್ ಸರ್ ಅವರು ಜ್ಯೋತಿಯನ್ನು ಬೆಳೆಸಿದ್ರೆ ಅವರಿಗೆ ತುಂಬಾ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಎಲ್ಲರೂ ದಿನ ಬೆಳಗಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಅವರೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಕ್ಲಾಪ್ಸ್ ಅನ್ನು ಹಾಕಿ ನೀವು ಜ್ಯೋತಿಯನ್ನು ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಬೆಳೆಸಿದ್ದೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿ ತುಂಬಾ ಖುಷಿ ಪಡಬೇಕಂತ ನಾನು ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಜ್ಯೋತಿಯನ್ನು ಬೆಳೆಸಿದವರಿಗೆ ಭಾವಚಿತ್ರಕ್ಕೆ ಪುಷ್ಪಾರ್ಪಣವನ್ನು ಅರ್ಚನೆ ಮಾಡಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಕೇಳ್ಕೊಳ್ತಿದ್ದೇನೆ. ಆ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ಪರವಾಗಿ 2 ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಬಂದು ಡಾಕ್ಟರ್ ಮಹಂತ ಶಿವಯೋಗಿಗಳ ಭಾವಚಿತ್ರಕ್ಕೆ ಹೂವು ಪುಷ್ಪಾರ್ಚನೆಯನ್ನು ಹಾಕ್ಬೇಕಂತೇಳಿ ಬನ್ನಿ. 2 ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಜ್ಯೋತಿ
ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಬೆಳಗಿಸಿದಂತ ಅಪಾರ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳಾದ ಪ್ರಕಾಶ್ ರಜಪೂತ್ ಅವರಿಗೆ ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ಮತ್ತು ಡಾಕ್ಟರ್ ಶಂಕರರಾವ್ ಸರ್ ಜ್ಯೋತಿನ ಬೆಳಗಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರುಗಳಾದ ಡಾಕ್ಟರ್ ಶ್ರೀನಿವಾಸ್ ಸರ್ ಅವರು ಜ್ಯೋತಿನ ಬೆಳಗಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಯಾರಾದರೂ ಇಬ್ಬರು ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.